पवई आयआयटी मध्ये भटक्या कुत्र्यांचा उच्छाद पाहायला मिळतोय। पवई आयआयटी मध्ये भटक्या कुत्र्याची एंट्री पाहायला मिळाली। कुत्रा चक्क आयआयटीचे धडे घ्यायला पोहोचला। तर पवई आयआयटी मध्ये भटक्या कुत्र्यांचा उच्छाद सध्या पाहायला मिळतोय। पवई आयआयटी मध्ये एक भटका कुत्रा शिरलेला होता। हा कुत्रा थेट आयआयटीचे धडे घ्यायला पोहोचला आणि तिथल्या बाकांवर हा कुत्रा उभा असल्याचं देखील या तिथल्या विद्यार्थ्यांनी आपल्या मोबाईल कॅमेरामध्ये कैद केलेलं आहे। तर पवई आयआयटी मधली घटना आहे। पवई आयआयटी मध्ये कुत्र्यांचा उच्छाद पाहायला मिळतोय। भटक्या कुत्र्यांचा आता वावर आयआयटी मध्ये पाहायला मिळतोय। एक भटका कुत्रा आयआयटी मध्ये शिरला, थेट धडे घेण्यासाठी वर्गामध्ये शिरलेला होता, कारण तिथल्या बाकांवर हा कुत्रा उभा असल्याची दृश्य समोर आलेली आहे।